रसमलाई असो किंवा रसगुल्ला असो, दोघांचंही नाव घेतलं की तोंडाला पाणी सुटतंच. तर आज मी एकाच सारणापासून दोन्ही पदार्थ बनवणार आहे. हे जे आपण सारण बनवणार आहोत, हे हाताने आपल्याला मळायची गरज नाहीये. एकदम सोपी पद्धत आहे. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे रसमलाईचा रस बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे आपण गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं केशर घालून घ्यायचं आहे. मी इथे कलर वगैरे काही वापरणार नाही आहे, त्यामुळे केशर व्यवस्थित असं घालून घेतलेलं आहे. दूध असं उकळायला लागलं ना, की आतमध्ये आपण साखर घालून घ्यायची आहे. तर मी इथे 1 वाटी भरून साखर घेतलेली आहे, ही घालून घ्यायची आहे. तुम्हाला जरा जास्त गोड आवडत असेल, तर तुम्ही याच्यामध्ये 1.5 वाटी साखर घातली तरी चालू शकतं. त्याच्यानंतर इथे मी ड्रायफ्रुट्स घालते. आता पिस्ता घातलेले आहेत, काजूगर आणि बदाम घालायचे आहेत. हे थोडे कुटून घेतलेले आहेत मी. हे सगळं घालून घ्यायचं आणि आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचं आहे. 1 लिटर दूध आहे ना, हे पाऊण लिटर दूध करून घ्यायचं. जास्त पण आटवायचं नाही आपल्याला. रसमलाईचा रस असतो ना, हा थोडासा पातळ ठेवायचा असतो. जास्त असं आटवायचं नाही हे दूध आपल्याला. असं थोडा पातळ असला ना, की ॲब्झॉर्ब छान होतो आतमध्ये रसमलाईमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता हा रस बनवून तयार झालेला आहे माझा. हा मी उतरून बाजूला थंड करून घेते. आता आपली रसमलाईची इथे फर्स्ट स्टेप कंप्लीट झालेली आहे. रस बनवून तयार झालेला आहे. आता मी इथे रसगुल्ले बनवण्यासाठी पाक तयार करते. तर त्याच्यासाठी 1 वाटी भरून साखर घेतलेली आहे आणि आतमध्ये आपल्याला 2 वाट्या भरून पाणी घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला ही साखर पूर्णपणे आतमध्ये वितळून घ्यायची आहे. साखर पूर्ण वितळल्यानंतर इथे मी लिंबाचा रस घालते. अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आतमध्ये. ह्या पाकामध्ये लिंबाचा रस घातल्यामुळे काय होतं, पाक एकदम स्वच्छ व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे चव छान येते आणि महत्त्वाचं म्हणजे रसगुल्ले जे आहेत ना, त्यांना छान अशी चकाकी येते. त्याचबरोबर मी इथे थोडीशी वेलची पावडर, चिमूटभर वेलची पावडर आतमध्ये टाकलेली आहे. आणि हा जो पाक आहे तो आपल्याला काही घट्ट वगैरे करायचा नाहीये. फक्त साखर वितळली आणि 1 उकळी आली ना, की बंद करायचं आहे. तर इथे बघू शकता, इथे माझा पाक बनवून तयार झालेला आहे. रसमलाई किंवा रसगुल्ला बनवण्यासाठी इथे मी 2 लिटर दूध घेतलेलं आहे आणि ह्याच्यापासून आपल्याला पनीर किंवा छेना बनवायचा आहे. हे जे पनीर बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला जे दूध लागणार आहे, हे साईचं दूध घ्यायचं नाहीये. म्हणजेच जे फुल फॅट मिल्क मिळतं ना, ते वापरायचं नाही. साधं दूध, म्हशीचं किंवा गाईचं कोणतंही वापरलं तरी चालू शकतं. जोपर्यंत दूध गरम होतंय ना, तोपर्यंत इथे मी 2 लिंब घेतलेली आहेत. ही आपल्याला कापून घ्यायची आहेत आणि ह्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. आपल्याला हे दूध जे आहे हे फाडायचं आहे आणि त्याच्यापासून पनीर बनवायचं आहे. मी हे दूध फोडण्यासाठी लिंबूचा रस वापरणार आहे. तुमच्याकडे जर व्हिनेगर असेल तर तुम्ही तो व्हिनेगर वापरलात तरी चालू शकतो. इथे मी 2 लिंबांचा रस काढून घेतलेला आहे सगळा आणि ह्या लिंबाच्या रसामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि इथे मी पूर्ण हे अर्धी वाटी मिश्रण बनवलेलं आहे पाणी आणि लिंबाचं. हे लिंबाचं मिश्रण बनवेपर्यंत इथे माझं दूध पण छानपैकी गरम झालेलं आहे. आता काय करायचं, हे गॅस बंद करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे दूध फोडायचं आहे. गॅस चालू ठेवून दूध फोडायचं नाही. मी इथे गॅस पूर्ण बंद करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर हे लिंबाचा जो रस आहे तो आपल्याला एकदम आतमध्ये ओतायचा नाहीये. पहिल्यांदा मी 2 चमचे इथे लिंबाचा रस घातलेला आहे. 2 चमचे भरून घालायचा आहे आणि असं थोडीशी ढवळ मारायची त्याला. हळूहळू दूध फोडायचं, एकदम फोडायचं नाही. हळूहळू अशा पद्धतीने दूध फोडलं ना, की आपलं पनीर आहे ते एकदम सॉफ्ट असं बनवून तयार होणार. आता मी पुन्हा आतमध्ये 2 चमचे लिंबाचा रस घालतीये. पहिल्यांदा 2 चमचे घातलाय, आता दुसऱ्या वेळेला 2 चमचे लिंबाचा रस घातलाय. आता परत एकदा हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये 4 चमचे भरून लिंबाचा रस घालायचा आहे. हे बघा, आता मी 4 चमचे लिंबाचा रस घातल्यानंतर तुम्ही दूध बघू शकताय, थोडंसं असं फुटल्यासारखं दिसतंय बघा. दिसतंय ना? हे असं होणार. हे हळू-हळू, हळू-हळू फोडून घ्यायचं एकदम व्यवस्थित असा. आणि आता ही चौथी वेळ आहे. चौथ्या वेळेला इथे मी सगळा जो रस आहे उरलेला, तो घालून घेतलाय आणि तुम्ही बघू शकताय आपलं पनीर वेगळं झालेलं आहे आणि पाणी वेगळं झालेलं आहे. एकदम योग्य पद्धतीने आपण पनीर हे बनवून तयार करून घेतलेलं आहे. मी जर एकदम सगळा लिंबाचा रस आतमध्ये ओतला ना, तर पनीर आपलं जे आहे ते एकदम असं चिवट कसं होतं. प्रत्येक वेळी पनीर बनवताना अशाच पद्धतीने बनवायचं आहे. म्हणजे घरातल्या वापरासाठी पण आपण जे पनीर बनवतो ना, ते पण अशाच पद्धतीने बनवायचं. आता हे पनीर वेगळं झालेलं आहे, पाणी वेगळं झालेलं आहे. पाण्यामध्ये हे पनीर आता जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ ठेवलं ना, तर हे रबरी होऊ शकतं.
त्यामुळे आपल्याला लगेच हे आता ओतून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कापड घेतलेलं आहे आणि कापडावर हे असं ओतून घ्यायचं. हे सगळं असं कापडावर ओतून घेतल्यानंतर थोडंसं आतमधलं पाणी काढून टाकायचं. कारण एकदम गरम असताना वर थंड पाणी ओतायचं नाही. हे जे पनीरचं पाणी आहे ना, हे पीठ मळायला किंवा आमटीसाठी आपण हे वापरू शकतो. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. आता काय करायचं, हे जे पनीर आहे ना, ह्याच्यावर आपल्याला हळूहळू थंड पाणी ओतायचं आहे. इथे मी थंड पाणी घालून घेतलेलं आहे आणि हाताने असं स्वच्छ असं धुवून घ्यायचं. कारण आतमध्ये आपण लिंबाचा रस घातला होता. लिंबाच्या रसामुळे थोडासा आंबटपणा येऊ शकतो. त्यामुळे व्यवस्थित असं हे पनीर स्वच्छ धुवून घेते. असं धुवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे सगळं व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे पिळून घ्यायचं. या पनीरमधून तुम्ही बघू शकताय एक थेंब असं पाणी पडतंय. तर हे असं पाणी पडत असतानाच आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं ह्या जाळीमध्ये. कमीत कमी 10 ते 15 मिनिटं हे असंच राहिलं पाहिजे. तोपर्यंत इथे मी आता पाक बनवून घेतेय. तर रसगुल्ला किंवा रसमलाई हे शिजवण्यासाठी आपल्याला जो पाक लागणार आहे तो आपण आता बनवून घेतोय. तर त्याच्यासाठी इथे मला 6 वाट्या भरून पाणी लागणार आहे. मोजून इथे 6 वाट्या पाणी घ्यायचं आहे. 6 वाट्या पाण्यामध्ये आपल्याला 1 वाटी भरून साखर घालायची आहे आणि ही आपल्याला व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये साखर. इथे सगळी साखर वितळलेली आहे. आता मी इथे गॅस बारीक करून ठेवतेय. इथे आता 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपला इथे पनीर इथे बनवून तयार झालेलं आहे बघा. एकदम सॉफ्ट असं पनीर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे बघा. आता काय करायचं आहे, हे आपल्याला हाताने वगैरे काही मळायची गरज नाही आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे. ते म्हणजे इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि असं हे आतमध्ये घालून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये पनीर. आणि हे एकदम बारीक असं करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. हे बघा छान असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. हात लावला ना ह्याला की एकदम असं आहे बघा. मऊ लुसलुशीत असं बनवून तयार झालेलं आहे. असा गोळा करून बघितला तर हे बघा. असा गोळा झाला ना की समजायचं आपलं पनीर एकदम छान असं मळून तयार झालेलं आहे. आता हे परफेक्ट असं रसमलाई किंवा रसगुल्ल्याचं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. जर हे तुम्हाला पातळ वाटलं, म्हणजे आतमध्ये थोडंसं पाण्याचा अंश जर जास्त राहिला तर काय करायचं, मिल्क पावडर 1 ते 2 चमचे आतमध्ये घालायचे आणि व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं पुन्हा एकदा. आता मी रसगुल्ला आणि रसमलाई दोन्ही ह्या सारणापासून बनवून घेणार आहे. तर पहिल्यांदा इथे रसमलाईसाठी घेतलेलं आहे. थोडंसं असं हातावर दाबलं ना की अशी चकती बनवून तयार होणार आहे बघा. अशा पद्धतीने इथे रसमलाई सगळ्या बनवून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे इथे मी रसगुल्ला पण बनवून घेते. असा हातावर गोल गोल करून हे बघा. अशा पद्धतीने इथे रसगुल्ला पण बनवून तयार करून घेतलेला आहे. तर इथे मी 2 लिटर दूध घेतलेलं. 2 लिटर दुधापासून माझ्या इथे 8 रसमलाई आणि 8 रसगुल्ले बनवून तयार झालेले आहेत. गॅस बारीक करून ठेवलेला तो आता मी मोठा केलेला आहे इथे आणि व्यवस्थित असं पाणी उकळलं पाहिजे. उकळच्या पाण्यामध्ये मी इथे एक गोळा सोडून दाखवते तुम्हाला. हे बघा हळूहळू हा इथे वर आलेला आहे आणि अजिबात वितळलेला वगैरे नाही आहे. आता अशाच पद्धतीने मी इथे रसमलाई आणि रसगुल्ले सगळे सोडून घेते. हे सगळे रसगुल्ले आणि रसमलाई आतमध्ये घालून झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे 7 ते 8 मिनिटं असेच उघडे ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. इथे 7 मिनिटं हे उघडे ठेवून मी शिजवून घेतलेले आहेत. आता वर मी झाकण टाकते आणि आता इथे आपल्याला झाकण ठेवून चांगले 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. हे बघा इथे बघू शकता किती फुगलेले आहेत एकदम. जरा कढई माझी लहानच झाली. अजून थोडी मोठी कढई असेल, जास्त मोठं भांडं असेल ना तर मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित असे शिजतात हे. कारण फुगून ना ते डबल होतात ना, त्यामुळे थोडी मोठंच भांडं घ्यायचं. आणि आता काय करायचं, हे 2 मिनिटं असेच उघडे ठेवून शिजवून घ्यायचे. आता इथे 2 मिनिटं झालेली आहेत. मी आता गॅस बंद करून घेते आणि बंद केल्यानंतर आपल्याला हे असेच ठेवून द्यायचे नाही आहेत. हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, कारण थंड करून घ्यायचे, नाहीतर ते रबरासारखे होऊ शकतात. तर इथे मी एक थाळा घेतलेला आहे, म्हणजे थाळ्यामध्ये कसे पटकन थंड होतील. तर इथे सगळे काढून घेते मी भांड्यामध्ये ह्या. आपल्याला पाण्यासकट आतमध्ये मी इथे काढून घेतलेले आहेत थाळ्यात आणि थोडे थंड करून घेते. रसगुल्ल्याचा जो पाक बनवला होता ना, हा छानपैकी असा थंड झालेला आहे. आता हा मी एका भांड्यामध्ये काढून घेते.
आणि इथे सगळं थंड झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते रसगुल्ले आपले किती मस्त झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. हे बघा इथे पिळला तरी पुन्हा तो त्याचा आकार घेतोय. असं हे पिळल्यानंतर जर पुन्हा पाण्यामध्ये टाकलं ना तर त्याने आकार घेतला तर समजायचं आपले एकदम बरोबर परफेक्ट प्रमाणामध्ये झालेले आहेत. आता काय करायचं, अशाच पद्धतीने सगळे रसगुल्ले पिळून घ्यायचे आहेत आणि हे जे आपण पाक बनवलेला आहे हा पाकामध्ये सोडून द्यायचे. हे बघा लगेच तो फुगायला लागतो आणि पुन्हा त्याचा आकार घेतो. हे बघा अशाच पद्धतीने मी इथे सगळे आतमध्ये सोडून घेणार आहे. आता रसगुल्ल्याप्रमाणे मी इथे रसमलाई पण पिळून घेतेय आणि आपण जो रसमलाईचा रस थंड करत ठेवलेला तो पण छानपैकी थंड झालेला आहे. रसामध्ये थोडीशी इथे वेलची पावडर घालून घेतेय मी. आपण जे पिळून घेतलेल्या टिक्क्या आहेत ना त्याच्यावर आपल्याला हा रस सगळा घालून घ्यायचा आहे. आपण जो रस बनवलेला आहे थोडा पातळच आहे त्यामुळे तो व्यवस्थित असा ॲब्झॉर्ब होणार. वर थोडे मी पिस्ता कुटून ठेवलेले आहेत हे घालून घेते आणि हा जो डबा आहे हा बंद करून आपल्याला कमीत कमी 2 तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. रात्रभर ठेवलात तर छान असे मुरणार आहेत. रात्रभर ठेवलात तरी चालू शकतं, पण कमीत कमी 2 तास तरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. हे जे रसगुल्ले बनवलेले आहेत ते सुद्धा मी 2 तास इथे मुरण्यासाठी ठेवून देते. वर झाकण ठेवायचं आणि ठेवून द्यायचे बाजूला. इथे आपले 2 तास झालेले आहेत. मी तुम्हाला रसगुल्ले दाखवते आहे. इथे आपले एकदम तोंडात ठेवताच विरघळणारे असे मऊ मऊ सॉफ्ट एकदम रसगुल्ले झालेले आहेत बनवून. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत. इथे रसमलाई बनवून पण 2 तास झालेले आहेत. मी तुम्हाला आता उघडून दाखवते डबा. अशा पद्धतीने इथे माझी रसमलाई आणि रसगुल्ले दोन्ही बनवून तयार झालेले आहेत. मस्त कापसासारखे मऊ एकदम लुसलुशीत असे होतात आणि एकदम सॉफ्ट असे होतात. आता दसरा आहे, पुढे दिवाळी येते, तर दिवाळीला किंवा दसऱ्याला तुम्ही सुद्धा रसमलाई आणि रसगुल्ले हे बनवून बघा आणि कसे झाले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.